तर पुन्हाच एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी डॉक्टर रणजित. मी वेलकम करतो निफ्टी ट्रेंड मराठी चॅनलमध्ये. तुम्हाला माहीतच असेल, की ऑप्शन मास्टर क्लास सीरीज जी ती आपण स्टार्ट केलेली आहे आणि हा जो व्हिडिओ जो आहे, तो व्हिडिओ नंबर 8 आहे. ज्यामध्ये आपण इम्प्लाइड व्हॉलटिलिटी नक्की काय असते आणि ऑप्शन्स मार्केटवरती या हिस्टॉरिकल इम्प्लाइड व्हॉलटिलिटी आणि प्रेझेंट इम्प्लाइड व्हॉलटिलिटीचा काय फरक होत असतो, परिणाम होत असतो ऑप्शनच्या कॉल आणि पुट साइडच्या प्रीमियमवरती याच्याबद्दल आपण पूर्ण माहिती जी आहे ते घेणार आहोत. अगदी बिगिनर ट्रेडर पासून प्रोफेशनल ट्रेडर पर्यंत याचा जो आहे तो उपयोग, फायदा जो आहे तो आपल्याला होताना तिथे दिसणार आहे. ऑप्शन मार्केटचा ब्लड प्रेशर म्हणजेच इम्प्लाइड व्हॉलटिलिटी आणि याचा परिणाम जो आहे तो प्रीमियमवरती आपल्याला होताना दिसतो आणि त्याबद्दल परिपूर्ण माहिती जी आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब आतापर्यंत केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर ह्या एपिसोडमधनं तुम्हाला एक गोष्ट लक्षात येणार आहे, ती म्हणजे इम्प्लाइड व्हॉलटिलिटी काय आहे आणि हिस्टॉरिकल व्हॉलटिलिटी काय आहे. स्पॉट प्राइस फारशी हललेली सुद्धा नसताना ऑप्शन्स प्रीमियममध्ये बदल का होतो? आयदर ते वाढतात किंवा का घटतात? डिमांड, फिअर आणि अनसर्टनिटीचा ऑप्शनच्या प्राइसिंगवरती, किमतीवरती काय परिणाम होतो? आय जर वाढत असेल तर मार्केट वरती जाईल की खाली जाईल? आणि त्याचबरोबर प्रोफेशनल ऑप्शन ट्रेडर जे आहे, ते ऑप्शन्स घेण्यापूर्वी इम्प्लाइड व्हॉलटिलिटी म्हणजेच आय-व्ही का बघत असतात आणि हाय आय-व्ही असताना ऑप्शन्स बायिंगची चूक का करू नये ह्याबद्दल जे आहे ते पूर्ण माहिती जी आहे ती आपण घेणार आहोत. पुढच्या आपण 6 आणि 7 नंबरच्या एपिसोडमध्ये आपण टाईम व्हॅल्यू आणि एक्स्ट्रिन्सिक व्हॅल्यू, थीटा डिके म्हणजेच टाईम डिके आणि चीप ऑप्शन्स ट्रॅप या 2 मुद्द्यावरती जे आहे सिंपल प्रश्न जो आहे तो मी तुम्हाला विचारलाय, की टाईम व्हॅल्यू नंतर ऑप्शनच्या प्रीमियमवरती नेमकं काय परिणाम करतो? आता प्रिव्हियस जे व्हिडिओ बघितले आणि आजचा कॉन्सेप्ट जर आपण बघितला, तर त्यामध्ये आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. टाईम व्हॅल्यू नंतर सुद्धा आणखीन काही पॅरामीटर जे आहे ते तिथं आहेत. आणि त्यामध्ये पहिला नंबर येतो तो म्हणजे व्हॉलटिलिटी म्हणजेच इम्प्लाइड व्हॉलटिलिटी. आपण मागच्या एपिसोडमध्ये काय बघितलं होतं? जशी-जशी एक्सपायरी जवळ येत चालते ना, तशी-तशी टाईम व्हॅल्यू जी आहे ना, ती आपल्याला काय होताना दिसते? एकदम कमी-कमी होताना दिसते. पण समजा एक्सपायरी जी आहे ती खूप दूर आहे आणि अचानक जे आहे ते बजेट जवळ आलंय म्हणजे मोठा इव्हेंट जवळ आला. तर प्रीमियम पुन्हा वाढू शकतो का? याचं उत्तर आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये मिळणार आहे. म्हणजे थोडक्यात जेव्हा-केव्हा मोठे-मोठे इव्हेंट ज्यावेळेस येतात, त्यावेळेस हीच इम्प्लाइड व्हॉलटिलिटी जी आहे ऑप्शनच्या प्राइसिंगवरती म्हणजे प्रीमियमच्या प्राइसिंगवरती. मग तो कॉल ही असेल, तो पुट ही असेल, ते आपल्याला लक्षात येणार आहे. तर ह्यामध्ये एक सिंपलच गोष्ट आहे. निफ्टी जरी हलला, जरी नाही हलला, तरी प्रीमियम का वाढला? कारण ह्यामध्ये आपल्याला अंडरस्टँडिंग येते, की हे जे प्रीमियम वाढले किंवा घटलेत, याच्या पाठीमागं इम्प्लाइड व्हॉलटिलिटीचा प्रॉब्लेम असतो आणि तो आपण इथं अंडरस्टँड करणं सगळ्यात महत्वाचं आहे. समजा एक कन्सिडर करा, निफ्टी जो आहे तो 25,000च्या आसपास ट्रेड करतोय. सकाळी तो ₹120 आसपास होता. आफ्टरनूनला ₹160 आसपास तो प्रीमियम गेला. पण स्पॉट जिथं होता तिथंच राहिला. तरी सुद्धा हा ऑप्शनचा प्रीमियम ₹40 का वाढला? त्याच्या पाठीमागं काय कारण आहे? हे ₹40 नेमकं कुठून आले? तर प्रीमियम जो आहे तो फक्त स्पॉट प्राइसवरती डिपेंड नाहीये मित्रांनो. त्यामध्ये पाठीमागं आणखीन काही रिझन्स आहे आणि त्यामध्ये इम्प्लाइड व्हॉलटिलिटी जी आहे ना, एकदम महत्त्वाचा रोल आपल्याला प्ले करताना दिसते. कारण जर फ्लॅट मार्केट आहे आणि जरी प्रीमियम चेंज होत असेल, तर त्याच्या पाठीमागचं मिस्ट्रीचं रिझन हे इम्प्लाइड व्हॉलटिलिटी आहे. तर एक सिंपलच्या ह्या उदाहरणातनं आपल्याला कळलं असेल, जरी आपला स्पॉट कुठेही गेला नाही, तरी प्रीमियम जो आहे तो बदलत आहे. म्हणजे कुठलातरी इव्हेंटचा, कुठलातरी न्यूजचा इम्पॅक्ट जो आहे तो इम्प्लाइड व्हॉलटिलिटीच्या माध्यमातनं त्या प्रीमियमवरती जो आहे तो आपल्याला बनताना तिथं दिसत असतो. मग आता 2 नंबरच्या चॅप्टरमध्ये येतं, की बाबा स्पॉटच हलला नाही, तरी सुद्धा प्रीमियम जो आहे तो वाढला आणि त्याच्या पाठीमागचं रिझन जे आहे हे इम्प्लाइड व्हॉलटिलिटी हे नक्की काय? ते चॅप्टर नंबर 2च्या माध्यमातनं समजून घेऊयात. तर व्हॉलटिलिटी म्हणजे डायरेक्शन नाही मित्रांनो. याच्यामध्ये व्हॉलटिलिटी म्हणजे प्राइस किती प्रमाणामध्ये कमी जास्त म्हणजे फ्लक्च्युएट होऊ शकते याची व्हेरिएबिलिटी असते. व्हॉलटिलिटी तयार झाली म्हणजे एका युनिडायरेक्शनलमध्ये मार्केट जे आहे जाण्यासाठी तयार आहे? नक्कीच नाही. समुद्र जे आहे ना शांत असतं बघा. त्यावेळेस मा समुद्रामध्ये कुठल्याही प्रकारची हालचाल नसते. बोट एकदम व्यवस्थितरित्या चालताना दिसते. पण ज्यावेळेस समुद्र जो आहे ना खवळलेला असतो, त्यावेळेस बोट कशी चालते? डगमगत चालते. पण शेवटी बोट जी आहे ती डावीकडे जाईल की उजवीकडे जाईल, खवळलेल्या समुद्रामध्ये हे वादळाच्या मूव्हमेंटवरनं निश्चित करता येत नसतं.
आणि हेच मार्केटमध्ये सुद्धा तेच होतं. तर बघा 2 स्टॉक आहेत. एक स्टॉक जो आहे तो 1000 ला आहे आणि तो जो आहे 1000 पासून ₹1012 पर्यंत जातो. पण त्याच्यामध्ये तो 1000 वरनं 1010, 1005, 1012 अशा सिच्युएशनमध्ये जातो आणि स्टॉक बी बघा तो 1000 वरनं 1060 ला जातो. तिथून 990 ला येतो आणि परत तो 1080 ला आपल्याला जाताना दिसतो. मग हे दोन्ही स्टॉक ए आणि स्टॉक बी दोन्ही जे आहेत ते 1000 पासून स्टार्ट झाले. पण ह्यामध्ये स्टॉक बी जर आपण बघितला जो की 1000 पासून 1060 ला गेला, तिथून 990 ला आला आणि तिथून परत 1080 ला गेला. याच्यामध्ये मूव्हमेंट जी ती खूप आहे आणि यालाच आपण व्हॉलॅटिलिटी असं म्हणतो. तर करा उद्या आरबीआयची पॉलिसी आहे, तर मार्केट वरती जाईल की खाली जाईल हे काही निश्चित नाहीये. पण मोठी मूव्हमेंट येण्याची अनसर्टनिटी जी आहे, अनिश्चितता जी आहे ना ती वाढू शकते. म्हणून ही जी अनिश्चितता जर वाढत असेल, मार्केटला एक गोष्ट प्राइसिंग वाटत नसेल, त्यावेळेस दोन्ही बाजूला अनसर्टनिटीच्या मूव्ह ज्या आहेत त्या आपल्याला तिथं जनरेट होताना दिसू शकतात आणि मग सेक्शन 3 किंवा चॅप्टर 3 मध्ये हे इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी जे आहे ते नक्की काय? तर इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी म्हणजे फ्युचर्स मधली प्राइसची किमतीची अनसर्टनिटीची किंमत आहे. मग ह्यामध्ये आपण ऑप्शन्स प्राइसमध्ये मार्केट फ्युचरमध्ये व्हॉलॅटिलिटी बद्दल किती एक्स्पेक्टेशन जी आहे ती प्राइस बद्दल करत आहे हे इन्फर केलेलं मेजर असतं. तर जनरली जेव्हा केव्हा मेजर इव्हेंट असतो म्हणजे इलेक्शनचे रिझल्ट असतात किंवा बजेट सेशन्स असतं किंवा किंवा कुठलं ग्लोबल पॉलिटिकल वॉर वगैरे काही सिच्युएशन असतं. त्यावेळेस तुम्ही बघा पुढील 2 ते 3 आठवड्यांच्या एक्सपायरीचे जे ऑप्शन जे आहेत ना खूप वाढलेले असतात. मग ते कॉल साइड असेल, भले ते पुट साइड असेल. ते वाढलेले असतात कारण मार्केटमध्ये अनसर्टनिटी जेव्हा केव्हा येते त्यावेळेस ऑप्शन्समध्ये प्राइसिंग जी ती येते आणि त्याच्यामुळं हे कॉल आणि पुटच्या ऑप्शनच्या ज्या किमती जी आहेत त्या आपल्याला वाढताना दिसू शकते. मग हे फ्युचर एक्स्पेक्टेशन्स नेमकं कशावरनं ठरवायचं? या फ्युचर एक्स्पेक्टेशनसाठी जेव्हा केव्हा मेजर इव्हेंट्स येतात, कुठलं तरी मोठं ट्रिगर मार्केटसाठी येतो, त्याकडे आपण लक्ष ठेवणं सगळ्यात महत्वाचं आहे. जनरली जर पाऊस उद्या पडणार असेल, तर ऑब्व्हियसली आजच जे आहे ना, रेनकोट आणि छत्रीची खरेदी जी आहे ती वाढते. पाऊस अजून चालू झालेला नाहीये, तरी सुद्धा ती खरेदी झाली म्हणजे अनसर्टनिटी आणि डिमांड या दोन्ही गोष्टी वाढल्या ना त्याच्यामुळे त्याच्या अम्ब्रेलाच्या ज्या प्राइसेस जे आहेत त्या वाढताना दिसतात. जनरल चेक करा. नॉर्मल डेची जर फ्लाइट बुकिंग तुम्ही करत आहात, त्या दिवशी तुम्हाला ते ₹4000 ला मिळतं. पण कुठला सण, उत्सव, वार, वीकेंड, इयर एंड जर असेल, न्यू इयर सेलिब्रेशन असेल, तर तेच तिकीट जे आहे तुम्हाला जवळ-जवळ ₹20000 ला मिळते. फ्लाइट तीच राहते, पण डिमांड, अनसर्टनिटी आणि एक्स्पेक्टेड डिमांड जी आहे, ती हायर एंडला बदलल्यामुळं तिथं जे आहेत ह्या प्राइसिंग आपल्याला चेंज होताना तिथे दिसतात. कन्सिडर करा. एक नॉर्मल डे कुठलाही न्यूज ट्रिगर जो आहे तो निफ्टीमध्ये नाहीये. त्या दिवशी निफ्टीचा स्पॉट जो आहे तो 25,000 च्या आसपास ट्रेड करतोय. त्यावेळेस ॲट द मनी म्हणजे एटीएमचा कॉल जो आहे तो ₹120 च्या प्रीमियमवरती ट्रेड करत आहे. पण जेव्हा केव्हा एखादा मेजर इव्हेंट ज्यावेळेस असतो, त्यावेळेस तोच ₹120 चा प्रीमियम जो आहे ना, तो जवळ-जवळ ₹160 च्या आसपास ट्रेड करतो. हे कशामुळे होतं बरं? कारण स्पॉट जवळपास आहे तिथंच आहे. पहिल्याच केसमध्ये नॉर्मल डे होता. दुसऱ्या केसमध्ये एक इव्हेंटचा डे म्हणजे तिथं स्पॉट जो आहे तो अनचेंज झाला. ऑप्शन्स प्राइसमध्ये जेव्हा केव्हा फ्युचर्स बद्दल अनसर्टनिटी, अनिश्चितता ज्यावेळेस येते, त्यावेळेस एक्स्पेक्टेशन जे आहे ते बदललेले असते आणि त्याची जी प्राइसिंग जी आहे ती आपल्याला ऑप्शन्समध्ये होतं. मग यामध्ये मार्केटमध्ये थेट बाय आणि सेल होणारी वस्तू नाहीये. तर ऑब्झर्व्ड ऑप्शन प्राइस आणि प्राइसिंग मॉडेलमधील इनपुट्स वापरून आय-व्ही इन्व्हर्ज तर पुढच्या टॉपिककडे जाऊयात, ज्यामध्ये इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी नक्की काय आहे? आणि हिस्टॉरिकल व्हॉलॅटिलिटी म्हणजे ऐतिहासिक व्हॉलॅटिलिटी याच्यामधला फरक काय असतो? हिस्टॉरिकल व्हॉलॅटिलिटी म्हणजे आपण मागे पाहतो आणि इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी म्हणजे आपण पुढे पाहतो. ह्यामध्ये आपण एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, की एच-व्ही म्हणजे हिस्टॉरिकल व्हॉलॅटिलिटी जेव्हा आपण बघत असतो, भूतकाळामध्ये नक्की काय घडलंय? आणि इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी म्हणजे फ्युचरमधील व्हॉलॅटिलिटीचं काय एक्स्पेक्टेशन्स आता सध्या बाजारामध्ये आहे, हे दोघांमधला फरक आहे. बघा, एक शांत मार्केट आहे आणि त्याचबरोबर बजेट आहे. गेल्या 20 दिवसामध्ये कन्सिडर करा, बजेट जे आहे ते पुढच्या आठवड्यामध्ये, पण पाठीमागच्या 20 दिवसामध्ये निफ्टी जो आहे तो एकदम रिलेटिव्हली शांत होता. म्हणजे हिस्टॉरिकल व्हॉलॅटिलिटी जे होतं ते रिलेटिव्हली लो होतं, एकदम क्वाईट होतं. त्याच्यामुळं काही परिणाम जो होता दिसत नव्हता. पण पुढच्या आठवड्यामध्ये बजेट आहे. त्यामुळं ऑप्शन्समध्ये इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी जे आहेत ना, ते एलिव्हेटेड होताना दिसतात. याचा अर्थ असा आहे
पास्ट शांत होता, पण फ्युचरमध्ये अनसर्टनिटी म्हणजे इव्हेंट बजेट आहे, त्यामुळे त्याच्यावरती परिणाम जो आहे तो होणार आहे. वेबसाईट आहे iCharts.in.option IV PHP मधनं तुम्ही IV जे आहे ते चेक करू शकता. NSEच्या वेबसाईटवरती इम्प्लाइड व्हॉलटिलिटीचा हिस्टॉरिकल डेटा जो आहे तो फ्री ऑफ कॉस्ट मध्ये मिळत नाही, त्यामुळे आपल्याला जो आधार जो आहे तो अशा IV चार्ट्स ऑप्शन वेबसाईटचा तिथे घ्यावा लागतो. आता हिरव्या कलर मध्ये जे दिसतंय हे इम्प्लाइड व्हॉलटिलिटीचा हिस्टॉरिकल चार्ट आहे आणि हा जो चार्ट जो आहे तो 1/3/2024 पासून ऑलमोस्ट 2025च्या याच्यामध्ये आपल्याला दिसतोय. तुम्ही इथं व्यवस्थितरित्या ऑब्झर्व करा, हे मे आणि जून महिन्यामध्ये इम्प्लाइड व्हॉलटिलिटी मध्ये जी ती स्पाइक झाली होती आणि त्या स्पाइक मध्ये जे प्राइस ऍक्शनचं जे बिहेवियर जे आहे इथं जर तुम्ही बघितलं तर वरच्या बाजूला ऑलमोस्ट बँक निफ्टीने 50,600चा हाय त्या IV स्पाइक मध्ये केला होता आणि पुन्हा त्याच वेळेस लो जो झाला तो 46,184च्या आसपास झाला. जी IV ची सगळ्यात जास्त जी व्हॅल्यू होती ती 29 होती आणि नॉर्मल रेंज मध्ये आल्यावर पुन्हा एकदा IV जी ती 14च्या आसपास आली. नेक्स्ट जो हाय जो झाला तो डिसेंबर महिन्यामध्ये झाला, ज्याच्यामध्ये IV जी ती पुन्हा एका नॉर्मल रेंज मध्ये होती आणि IV चा जो हाय जो झाला तो प्रिव्हियस हायच्या दिशेमध्ये जाताना दिसला, जो की 31.8 म्हणजे प्रिव्हियस हायच्या 23.95च्या जास्त होता. इथं जी प्राइस ऍक्शन जी झाली ती ओव्हरऑल डाऊन साईडला आपल्याला होताना दिसली. परत एकदा इथं जर आपण बघितलं तर मार्च 2025 मध्ये IV ची स्पाइक इथं जनरेट झाली होती, जी की नॉर्मल रेंज 14.67 वरनं वरच्या बाजूला 24.81च्या आसपास आली. प्रिव्हियस दोन पीकच्या खालीच होती, परंतु इथं प्राइस जे आहे एक पहिल्या टोन मध्ये एक रिकव्हरी मोड मध्येच आपल्याला जाताना दिसली. नेक्स्ट जे आहे अगेन मे महिन्यामध्ये IV स्पाइक झाली इव्हेंट मुळे, बट देअर आफ्टर प्राइस जी आहे ती एकदम साइडवेज टू निगेटिव्ह साइड मध्ये जाताना दिसते. याच्यावरनं आपल्याला कळतंय काय, याच्यावरनं ही गोष्ट लक्षात येते, जेव्हा केव्हा IV जे आहे त्याच्या नॉर्मल रेंजच्या बाहेर म्हणजे अशा पद्धतीने नॉर्मल रेंजच्या बाहेर ज्यावेळेस निघते त्यावेळेस मार्केटमध्ये व्हॉलटिलिटी अप अँड डाऊन साईडची मूव्ह जे आहे ते जनरेट होण्याची शक्यता जास्त होते. बघा इथं IV स्पाइक झाली आहे तर प्राइसचं मूव्ह सुद्धा जी आहे ती डाऊन साईडला आपल्याला कोण होताना दिसते. व्हॉलटिलिटी राईज झाली आहे म्हणजे मार्केट डाऊन साईड आहे अप साईड आहे, वी डोंट नो, बट IV राईज होते नॉर्मल रेंजच्या बाहेर निघते म्हणजे तिथं मोमेंटम जे आहे एक चांगल्या पद्धतीने काही काही केसेसमध्ये IV तर राईज झालेली असते, परंतु तिथं कुठल्याही प्रकारचं प्राइस ऍक्शन जे आहे मूव्ह जे ते मोठ्या प्रमाणामध्ये होताना आपल्याला दिसत नाही. याच्यावरनं एकच गोष्ट लक्षात येते की जेव्हा केव्हा IVs त्याच्या रेंजला ब्रेक ज्या वेळेस करत असतात त्याकडे आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि त्या डायरेक्शन मध्ये आपल्या सिस्टीम वाईज काही ट्रेड बसतोय का याला फोकस जर केलं तर आपले याच्यामध्ये टिकण्याचे आणि सक्सेस होण्याचे चान्सेस जे आहेत ते सगळ्यात जास्त राहतात. कळलं पाहिजे की जर हिस्टॉरिकल व्हॉलटिलिटी एकदम टिपिड आहे तर नेक्स्ट नियर इम्प्लाइड व्हॉलटिलिटी जी ती एकदम शांत असू शकते. जर हिस्टॉरिकल व्हॉलटिलिटी एकदम फ्लॅट आहे, शांत आहे, म्हणजे नियर टर्म मध्ये IV जी आहे ती एकदम टेपिड होताना दिसू शकते. म्हणून हिस्टॉरिकल व्हॉलटिलिटी काढण्याकरता रिटर्न कॅल्क्युलेशन्स मेथड, लुक बॅक पिरियड आणि अॅन्युअलाइज कन्व्हेन्शन जे ते वेगवेगळे असू शकतात आणि म्हणून इम्प्लाइड व्हॉलटिलिटी आणि हिस्टॉरिकल व्हॉलटिलिटी कम्पेअर करताना सेम कन्व्हेन्शन किंवा कम्पॅरेबल पिरियड मेथड जे ते यूज करणं केव्हाही शहाणपणाचं असतं. 5 नंबरच्या चॅप्टर मध्ये मार्केट अजून हललं नसताना सुद्धा प्रीमियम जे ते का वाढलंय याच्या पाठीमागचं रिझन काय, कारण आपण जेव्हा केव्हा ऑप्शन्स बघत असतो त्यावेळेस स्पॉट, स्ट्राईक, टाइम टू एक्सपायरी, व्हॉलटिलिटी, इंटरेस्ट रेट्स आणि डिव्हिडंड वेअर रिलिव्हंट या गोष्टी आपण बघत असतो. पण या फ्लॅट मार्केटमध्ये प्रीमियम चेंज काय होतं याकरता आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जर निफ्टी मॉर्निंग मध्ये 25,000 आहे, सकाळी त्याचा प्रीमियम जो होतो 120 रुपये, आफ्टरनूनला निफ्टी फक्त 25,005 झाला, म्हणजे 5 पॉईंटचा अंडरलिंग स्पॉट मध्ये जो आहे तो चेंज झाला आणि तोच 25,000चा जो कॉल 120 रुपयांच्या आसपास होता तो 160 झाला. म्हणजे काय, एक्सपायरी सारखीच आहे, बट इम्प्लाइड व्हॉलटिलिटी जी ती इन्क्रीज झाली. याचा अर्थ पॉसिबल रिझन हे की अपकमिंग इव्हेंट, इन्क्रीज एक्सपेक्टेड मुवमेंट आणि चेंजिंग डिमांड यामुळे तो जो प्रीमियम जो आहे तो 120 वरनं डायरेक्टली 160 झाला, म्हणजे 40 रुपयांचा आपल्याला त्याच्यामध्ये इन्क्रीज होताना दिसू शकतो. कुठली कंपनी बघा त्याचा तिमाहीचा निकाल रिझल्ट जे येतात येत असतात त्याला आपण कॉर्पोरेट रिझल्ट म्हणतो. बघा समजा एक XYZ रिलायन्स इंडस्ट्रीजचा रिझल्ट जो होतो उद्या, स्पॉट रिलेटिव्हली स्टेबल आहे आणि ऑप्शन प्राइसेस जे आहे ते इन्क्रीज होताना दिसतात. याचं कारण काय, कारण मार्केटमध्ये एक पार्टिसिपंट जे आहेत हे प्राइसिंग करून राहिले की पोटेन्शियली एक मोठी मूव्ह जी ती अराउंड द इव्हेंट जी येण्याची शक्यता आहे आणि याच्यामुळेच
प्रीमियम जे आहे ते इन्क्रीज होऊ राहिलेत, वाढू राहिलेत बिकॉज ऑफ इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी. आणि प्रत्येक सिच्युएशन मध्ये असंच होईल असं नाहीये. त्याच्याकरता पास्ट मध्ये हिस्टॉरिकल व्हॉलॅटिलिटी जी होती ती शांत होती का टेपिड होती ते बघा, आणि त्यानुसार पुढचं जो गोष्ट जे आहे ते प्रिडिक्ट करण्याचा प्रयत्न करा. पण ह्यामध्ये रिस्क मॅनेजमेंटकडे सुद्धा लक्ष देणं सगळ्यात महत्वाचं राहतं. आता पुढच्या टॉपिक कडे बोलूयात. त्यामध्ये डिमांड, फिअर आणि अनसर्टिनिटी ऑप्शन्स चे प्राइसेस जे आहेत ते कसे बदलतात ते बघूया. समजा आयव्ही म्हणजे फक्त फिअर किंवा भीती नाहीये. याच्यामध्ये आपण मिसकन्सेप्शन जे आहे ते दूर ठेवणं गरजेचं आहे. इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी म्हणजे फिअर इंडेक्स आहे, हे सुद्धा टेक्निकली इनॅक्युरेट आहे. आयव्ही जे आहे ते रिफ्लेक्ट करतं व्हॉलॅटिलिटीला, जी की ऑप्शन्स प्राइसिंग वरती, ऑप्शनच्या प्रीमियम वरती फरक करते. म्हणून फिअर, अनसर्टनिटी, हेजिंग डिमांड आणि एक्सपेक्टेड लार्ज मुवमेंटमुळे ऑप्शनच्या ज्या प्राइसिंग जे आहेत त्या बदलताना आपल्याला दिसू शकतात. इन्शुरन्स मध्ये काय होतं बरं, मोठं जर वादळ येण्याची शक्यता जर असेल ना, तर लोकांना प्रोटेक्शन हवं असतं आणि त्या केसमध्ये प्रोटेक्शनची डिमांड वाढू शकते आणि सेम त्यामुळं जे काही इन्शुरन्सचे जे प्रॉडक्ट आहेत त्याचे प्राइसेस जे ते वाढतात. सेम ऑप्शनच्या हेजिंग मध्ये सुद्धा सिमिलर लॉजिक जे आहे ते आपल्याला तयार होताना दिसू शकतं. सडनली कुणीतरी बाय केलंय, कुणीतरी एक्झिट केलंय, त्याचा अर्थ तिथं हेजिंगची पोझिशन जी आहे लार्ज इन्स्टिट्यूशन द्वारा जे आहे तिथं क्रिएट होऊ राहिली. दुसरं महत्वाचं इथं रिझन, ज्यामध्ये इलेक्शनचे रिझल्ट, मल्टिपल पॉसिबल आउटकम्स आहेत, ज्याच्यामध्ये डायरेक्शनल ट्रेडर्स, हेजर्स, ऑप्शन सेलर्स आणि ऑप्शन बायर हे सगळे तिथं असतात. आणि प्रत्येकाच्या एक्सपेक्टेशन जे आहेत ना पूर्णपणे वेगवेगळ्या असतात. त्यामुळे सुद्धा ऑप्शनच्या प्राइसिंग दिसू शकतात. तिसरं महत्वाचं कॉर्पोरेट रिझल्ट जेव्हा केव्हा कंपनीचे होतात, ज्यामध्ये गुड सरप्राईज, बॅड सरप्राईज, नॅचरल रिझल्ट, गॅप अप किंवा गॅप डाऊन रिस्क. इव्हेंटच्या आधी जेव्हा केव्हा अनसर्टिनिटी येते त्यावेळेस ऑप्शनच्या प्राइसिंग मध्ये अपेक्षित मुवमेंट जे आहे ते ह्या इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटीमुळे जे आहेत ना रिफ्लेक्ट आपल्याला होताना ते दिसू शकतं. जेव्हा केव्हा 7 नंबरच्या सेक्शन मध्ये आयव्ही ज्यावेळेस वाढते त्यावेळेस मार्केटवरती जाणार का, तर आयव्ही डायरेक्शन नक्कीच सांगत नाही. ह्यामध्ये मिथ जो आहे तो कम्प्लिटली बाजूला ठेवा, ही जी धारणा जी ती बाजूला ठेवा. कारण आयव्ही याचा अर्थ असा आहे की मार्केटमध्ये ट्रेडर्स एक्सपेक्ट करू राहिलेत की लार्ज मूव्ह जी आहे ती इदर डायरेक्शन मध्ये जी ती तयार होणार. मग आयव्ही हाय म्हणजे बुलिश आहे, आयव्ही लो आहे म्हणजे बेरिश आहे, नक्की नाहीये. याच्यामध्ये निफ्टीचं 25,000च्या आसपास आहे त्यावेळेस हाय आयव्ही, तर पॉसिबल सिनारिओज हे आयदर निफ्टी 26,000 कडे जाणार आहे किंवा निफ्टी जो आहे तो 24,000 कडे जाणार आहे. आयव्ही फक्त एक्सपेक्टेड मॅग्निट्यूड आणि अनसर्टनिटी बद्दल जो आहे तो इन्फॉर्मेशन देत असतो. तो अजिबात सांगत नसतो की निफ्टी जो आहे तो वाढणार आहे किंवा निफ्टी जो आहे तो घटणार आहे. आणि ती गोष्ट आपण तिथं लक्षात ठेवणं सगळ्यात महत्वाचं आहे. सेक्शन नंबर 8 मध्ये इंडिया विक्स व्हर्सेस इंडिव्हिज्युअल ऑप्शन्स इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी नक्की काय, तर जेव्हा केव्हा निफ्टी ही एक बॉर्डर रिलेटेड नियर टर्म एक्सपेक्टेड व्हॉलॅटिलिटी इंडिकेटर साठी निफ्टीचं जर बघायचं असेल तर त्याकरता इंडिया विक्स आहे. परंतु इंडिव्हिज्युअल ऑप्शनची इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी जर बघायचं असेल तर त्यामध्ये स्ट्राईक, एक्सपायरीला किती दिवस आहे, कॉल की पुट आहे, यासाठी इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी जी आहे ती चेक केली जाते. दोन्ही टर्म्स जे आहेत ना ते कन्फ्युज न करणार आहेत, दोघं एकमेकाला रिलेटेड नाहीये. इंडिया विक्स ही ओव्हरऑल निफ्टीच्या व्हॉलॅटिलिटी एन्व्हायरमेंट मध्ये काय बदल होतोय ते आपल्याला सांगत असतं. आणि 25,000 सीईचा तो आयबी जो आहे तो त्या स्पेसिफिक ऑप्शनची इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी सांगत असतो. हा इंडिया विक्स जर कमी जास्त होतोय तर ऑब्व्हियसली मार्केट सेंटिमेंट वरती बदल होणार आहे. पण तो बदल होताना 25,000चा जो कॉल जो आहे त्याची जी इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी जी आहे त्याच्यानुसार त्यामध्ये आपल्याला बदल होताना दिसतो. आणि ती एक महत्वाची गोष्ट राहते. मग पुढचा सेक्शन येतो तो म्हणजे ऑप्शन चेन मध्ये प्रत्येक इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी जी ती वेगवेगळी असते. प्रत्येक स्ट्राईकची आयव्ही जी ती सारखी का नसते, आणि यातनं आपल्याला आयव्ही स्क्यू, ब्रीफली एक आयव्ही स्माइल याच्या कॉन्सेप्ट बद्दल लक्षात ठेवणं सगळ्यात महत्वाचं आहे. आणि त्याच्याबद्दल आपण आता या एक्झाम्पलच्या माध्यमातून समजून घेऊयात. हा नंबरच्या चॅप्टर मध्ये प्रोफेशनल ट्रेडर जे आहे ते इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी जे आहे ते का बघतात ते बघूयात. प्रोफेशनल ट्रेडर्स फक्त कॉल की पुट विचारत नाही, ते मार्केटवर जाणार का, करंट इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी काय आहे, आयव्हीच्या रिसेंट लेवलच्या तुलनेत हाय आहे का, ह्या गोष्टीकडे लक्ष देतात. आणि त्याचबरोबर कुठला मेजर इव्हेंट तिथं आहे का हे बघतात. प्रीमियम मध्ये किती व्हॉलॅटिलिटी ऑलरेडी प्राइस इन झालेली आहे, आयव्ही क्रशची रिस्क आहे का, एक्सपेक्टेड मूव्ह जी आहे ती कशी होते, ह्याला आपण फोकस करणं सगळ्यात महत्वाचं असतं. समजा एखाद्या कंपनीचा जो चांगला रिझल्ट आला तर रिटेलर काय म्हणतो, चला कॉल घेऊ. पण प्रोफेशनल म्हणतो कंपनी चांगली आहे, हे ठीक आहे, पण ऑप्शनच्या प्रीमियम मध्ये इव्हेंटची अपेक्षा
ऑलरेडी किती प्राइसिंग झालेली आहे, त्याच्यामुळे त्याचा फायदा होतो. गुड कंपनी म्हणजे गुड ऑप्शन ट्रेड नक्कीच नसतो. प्रोफेशनल ट्रेडरला हे माहित असतं, की बाबा त्याच्या ऑप्शनच्या प्रीमियममध्ये ती इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी किती प्राइसिंग झालेली आहे, त्याच्यानुसार तो त्याचं दिशा डायरेक्शन जे आहे ते ठरवताना दिसतो असतो. सेक्शन नंबर 11 मध्ये एक्सपेक्टेड मूव्ह नक्की काय असते ते समजून घेऊयात. मार्केट किती प्राइस मूव्हमेंट करत असतं, यामध्ये एक्सपेक्टेड मूव्ह जी आहे ना, ती स्पॉट मल्टिप्लाइड आयव्ही मल्टिप्लाइड बाय अंडर रूट ऑफ टाइम ही ह्याच्या फॉर्म्युलेवर ठरत असते. आता हा स्पॉट आपल्याला माहित असतो, इम्प्लॉइड व्हॉलॅटिलिटी माहित असते आणि अंडर रूट ऑफ टाइम म्हणजे एक्सपेक्ट टाइम इन इयर्स मधनं आपल्याला त्याची आयडिया जी येताना दिसत असते. समजा निफ्टी जो आहे तो 25,000च्या आसपास आहे. इम्प्लॉइड व्हॉलॅटिलिटी जी ती 20% आणि टाइम जो होतो 7 डेज आहे. 20% ची व्हॉलॅटिलिटी म्हणजे 0.20% मल्टिप्लाइड बाय 7 भागीला 365 आणि होल अंडर रूट जे आहे ते 691 पॉइंटची रेंज जी ती आपल्याला होताना दिसतं. यामध्ये गॅरंटीड टार्गेट नाहीये, बट पॉसिबली बेस्ट अप्रॉक्सिमेशन आहे आणि याचा उपयोग करून जो आहे तो आपल्याला मार्केटमध्ये नक्की काय करायला हवं, काय नाही करायला हवं याची आयडिया जी ती येताना तिथं दिसत असते. चॅप्टर नंबर 13 मध्ये प्रोफेशनल आयव्ही चेकलिस्ट नक्की काय ते बघा. करंट आयव्ही काय? आयव्हीचा हाय किती? व्हॉलॅटिलिटी ऑलरेडी प्राइस्ड इन आहे का? एक्सपेक्टेड मूव्ह किती आहे? आयव्ही क्रश होऊ शकतो का? आणि माझा रिस्क जो आहे तो किती आहे? फक्त मला वाटतंय निफ्टी वर जाईल हा ट्रेड घेण्यासाठी पुरेसा रिझन नाहीये. प्रोफेशनल ट्रेडर विचारतो माझं डायरेक्शन बरोबर असलं तरी प्रीमियम मला रिवॉर्ड देईल का? हे एक महत्वाचं वाक्य जे आहे ते याच्यातनं आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. रिटेलरच्या मानसिकतेतनं बाहेर पडा. प्रोफेशनल पद्धतीने जर विचार करायला लागलात तर तुमचे ट्रेड्स पण कमी होतील आणि मार्केटमध्ये सस्टेन राहण्याचे चान्सेस सुद्धा लक्षात राहतील. रिकॅप जो आहे तुम्ही तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलाय तो नक्की बघा. त्याच्यावरनं तुम्हाला एचव्ही आणि आयव्ही याच्यावरनं आयडिया येऊन जाईल. आयव्ही जे आहे ते डायरेक्शन नाहीये. आयव्ही जे आहे ते अनसर्टनिटी एक्सपेक्टेड मोमेंट आहे आणि हाय आयव्ही मध्ये ऑप्शन्स प्रीमियम मध्ये अधिक व्हॉलॅटिलिटी व्हॅल्यू जी आहे ती होताना दिसू शकते. आता या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी जी आहे ती समजली असेल. पण खरा प्रॉब्लेम जो आहे तो अजून बाकी आहे. समजा तुम्ही रिझल्ट आधी कॉल ऑप्शन ₹200 घेतलेला आहे आणि रिझल्ट आला आणि तुमच्या दिशेमध्ये तुमच्या डायरेक्शन मध्ये तो जो स्पॉट जो आहे तो 2% गेला. तुम्ही विचार केला आता तर प्रॉफिट झालाच. पण तो ऑप्शन जो आहे तो ₹200 वरनं 130 वरती आलाय. तुम्ही तर म्हणाल स्टॉक तर वरती गेलाय, तरी डायरेक्शन माझी बरोबर होती, तरी सुद्धा लॉस का? याच्या पाठीमागे एक खतरनाक कॉन्सेप्ट आहे, तो म्हणजे इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी क्रश, ज्याला शॉर्ट फॉर्म मध्ये आयव्ही क्रश म्हटलं जातं. पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की इव्हेंट संपल्यानंतर ऑप्शन्स प्रीमियम मध्ये एवढी मोठी पडझड का होते आणि प्रोफेशनल ट्रेडर जे आहेत ह्या ट्रॅपला कशा पद्धतीने ओळखतात ते एपिसोड नंबर 9 मधनं आपण समजून घेणार आहोत. तर एक सिंपल सी गोष्ट जी आहे ती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न केला. जनरली आतापर्यंत इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी हिस्टॉरिकल इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी बद्दल तुम्ही काही कोर्स जो आहे, कंटेंट जो आहे YouTube किंवा कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आतापर्यंत बघितला नसेल. एकदम सोप्या, सहज आणि सरळ भाषेमध्ये जे आहे ते इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी जे काय असतं, ते मी तुम्हाला निफ्टी ट्रेंड मराठी चॅनलवरती जे आहे ते ऑप्शन्स मास्टर क्लासच्या एपिसोड नंबर 8च्या माध्यमातून तुम्हाला इथं समजून सांगितलं. ह्याबरोबरच जर तुम्हाला ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जर खोलवायचं असेल, तर त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केली गेली आहे. त्या लिंकद्वारा तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जे आहे ते खोलू शकता. इन बिटवीन तुम्हाला काही प्रश्न असेल, तर नक्की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. याबरोबरच जर तुम्हाला प्रथमतः हा व्हिडिओ बघून लक्षात आलं नसेल, तर 1.5x स्पीडवरती परत एकदा कॅप्शन्स ऑन करून ह्या व्हिडिओला जे आहे एकदम शांततेमध्ये बघा. तुम्हाला इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी नक्की काय आहे हे नक्की लक्षात येईल. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.